विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. माय इंग्लिश बुक 8 यामधील युनिट 3 मधील 3.1 पहिली कविता आहे व्हाय. या कवितेवर आधारित असलेला इंग्लिश वर्कशॉप आज आपण सॉल्व्ह करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, रीड द पोएम, डिस्कस अँड कंप्लीट द फॉलोइंग ब्लँक्स विथ प्रॉपर ॲक्शन वर्ड्स किंवा व्हर्ब. इथे आपल्याला कविता वाचायला सांगितलेली आहे आणि खाली रिकाम्या जागा दिल्या आहेत, त्या जागी कृतीयुक्त शब्द. इथे जे म्हटलं आहे ॲक्शन वर्ड्स म्हणजेच व्हर्ब्स, असे वर्ड्स की ज्याच्यामध्ये काहीतरी ॲक्शन दिसत आहे, अशा प्रकारचे शब्द किंवा क्रियापद्धती लिहून आपल्याला जागा पूर्ण करायच्या आहेत. तर इथे आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, त्याच्याशी संबंधित आपल्याला ॲक्शन वर्ड लिहायचे आहेत. उदाहरणार्थ कवितेमध्ये वूड हा शब्द आलेला आहे आणि त्याच्याशी ॲक्शन वर्ब आहे स्विम. कारण या कवितेमध्ये एक मुलगा आहे आणि त्याला अनेक प्रश्न पडत आहेत. त्यामध्येच एक प्रश्न आहे की लाकूड का तरंगतं पाण्यावर, का पोहतं. तर या ठिकाणी लाकूड आणि पोहणे हे दोन शब्द संबंधित आहे. यांनाच इंग्रजीमध्ये वूड आणि स्विम असे शब्द आहेत. तेव्हा वूडला ॲक्शन व्हर्ब येणार आहे स्विम, मार्बल्सला येणार आहे सिंक, स्टार्सला येणार आहे शाईन, विंड्सला येणार आहे ब्लो, रेनला येणार आहे फॉल, बीजला येणार आहे स्टिंग, सनसाठी येणार आहे सिंक, फ्लॉवर्ससाठी येणार आहे डाय, ओशियनसाठी येणार आहे एब, त्याचप्रमाणे फ्लो सुद्धा येईल, फिशसाठी येणार आहे गिल्स आणि आईससाठी येणार आहे मेल्ट. इथे एक लक्षात द्यायचं आहे की हे सर्व शब्द आपल्या कवितेमध्ये आलेले आहेत आणि या क्रिया या शब्दांच्या संदर्भामध्ये कवितामध्ये आलेल्या आहेत. थोडक्यात या शब्दांच्या संदर्भात ज्या क्रिया कवितेमध्ये आलेल्या आहेत त्या बारकाईने वाचून आपल्याला या सर्व गाळलेल्या जागा सहजपणे भरता येणार आहेत. दुसरा प्रश्न पाहूया. डिस्कस इन पेअर्स अँड राईट द रायमिंग पेअर्स ऑफ वर्ड्स फ्रॉम द पोएम. इथे आपल्याला पेअर्समध्ये डिस्कस करायचं आहे, जोड्यांमध्ये. त्यानंतर कवितेतील जे रायमिंग वर्ड्स आहेत त्यांच्या जोड्या आपल्याला या शोधून लिहायच्या आहेत. चर्चा करा व यमक जुळणारे शब्द लिहा. हे आपण इयत्ता 5वी पासून बऱ्याचशा कवितांच्या संदर्भात केलेलं आहे. तर या कवितेमधील यमक जुळणारे शब्द आहेत बॉय व्हाय, सिंक ड्रिंक, स्काय डाय, नोज फ्लोज, फ्लाय स्काय, स्टोन बोन. हे शब्द शोधत असताना सहसा वाक्याच्या शेवटी हे शब्द आलेले असतात. बऱ्याचदा त्यांचं स्पेलिंग हे समान असतं. या ठिकाणी वाय आहे, इथे सुद्धा शेवटी वाय आहे, इथं एनके आहे, इथे सुद्धा एनके आहे. पण काही वेळेस स्पेलिंगमध्ये साम्य नसतं तरीही त्यांचे उच्चार समान असतात. जसं इथं स्काय डाय या ठिकाणी अक्षरं कॉमन नाहीत, परंतु उच्चारांचा जर विचार केला तर दोन्हींचा उच्चार हा समान आहे. स्काय डाय असा एकाच पद्धतीचा दोन्हींचा उच्चार आहे. त्यामुळे हे सुद्धा यमक जुळणारे शब्द म्हणून आपण लिहू शकतो. तसंच इथे सुद्धा आहे नोज फ्लोज, हे सुद्धा समान पद्धतीचा उच्चार असणारी शब्दांची जोडी आहे, म्हणून हे सुद्धा रायमिंग वर्ड्स आहेत. तर प्रत्येक कवितेमध्ये अशा प्रकारचे शब्द असतात आणि हा प्रश्न आपल्याला कायम येत असतो. तेव्हा या बाबतीत व्यवस्थित सर्वांनी सराव करून रायमिंग वर्ड्स शोधायचे आहेत. आता पुढे एक आपल्याला प्रश्न दिलेला आहे, व्हाय धिस, व्हाय दॅट, व्हाय देन, व्हाय नाऊ, व्हाय नॉट, व्हाय बाय अँड बाय. या ठिकाणी जर आपण विचार केला तर अनेक वेळा व्हाय हा शब्द रिपीट झालेला आहे. जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये एखाद्या ओळीमध्ये एका शब्दाची वारंवार पुनरावृत्ती होते तेव्हा तो शब्द वारंवार आल्यामुळे एक नाद निर्माण होतो आणि अशा तऱ्हेने भाषेची रचना केल्यास भाषेचं सौंदर्य वाढतं. तर अशा तऱ्हेने जेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने भाषेचं सौंदर्य जाणीवपूर्वक वाढवलं जातं तेव्हा त्याला आपण मराठीमध्ये अलंकार म्हणतो. म्हणजे त्या भाषेचं सौंदर्य वाढवणारी ती गोष्ट असते. तर अशाच पद्धतीचा हा एक अलंकार आहे. इथे बघा वरील ओळीमध्ये व्हाय या शब्दाची पुनरावृत्ती झाली आहे. त्यामुळे कवितेत जेव्हा शब्दाची पुनरावृत्ती करून अधिक परिणामकारकता दर्शवली जाते तेव्हा त्या अलंकारास रिपिटेशन असे म्हणतात. दोन किंवा दोनपेक्षा जास्त वेळा शब्दांची पुनरावृत्ती झालेली असते. या ठिकाणी त्या ओळीमध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त वेळा एखादा शब्द पुन्हा पुन्हा मुद्दाम कवीने टाकलेला असतो. त्यामुळे एक नाद निर्माण होतो, एक भाषिक सौंदर्य निर्माण होतं आणि अशा प्रकारे पुनरावृत्ती जेव्हा होते तेव्हा इंग्रजीमध्ये रिपिटेशन हा अलंकार इथे तयार होतो आणि
या अलंकाराचा वापर व्हाय या कवितेमध्ये वारंवार व्हाय वापरून कवीने केलेला आहे. या अलंकाराला इंग्रजीमध्ये फिगर ऑफ स्पीच असं म्हटलं जातं. तर या कवितेमध्ये व्हायच्या संदर्भामध्ये ही जी ओळ आपण पाहत आहोत इथे फिगर ऑफ स्पीच रिपिटेशन हा वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने रिपिटेशन याची आपण थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. नाऊ लेट्स सी a proper definition of the figure of speech repetition. So repetition it is a figure of speech in which one or more words are repeated in the same sentence. If there is one sentence and one or more words are repeated in the same sentence, then it is called a repetition figure of speech. So repetition figure of speech and its definition we have seen here. Here is one example of that. In this sentence, sun, sun it, give me a great joy. Sun and sun, these words are repeated and therefore it is a repetition figure of speech. तर अशा पद्धतीने इथे आपण इंग्रजीमधून त्याची व्याख्या आणि इथे सन हा शब्द या वाक्यामध्ये पुन्हा रिपीट केलेला आहे. या पद्धतीमुळे इथे सुद्धा रिपिटेशन हा पुनरावृत्ती अलंकार वापरला गेलेला आहे. याचं एक उदाहरण आपण कवितेव्यतिरिक्त पाहिलेलं आहे. अशा पद्धतीने रिपिटेशन या पुनरावृत्ती अलंकाराचा उपयोग वेगवेगळ्या ठिकाणी होतो. मराठीमध्ये सुद्धा काकीने काकाच्या कपाटातील कामाचे कागद कात्रीने कारा कापले अशा प्रकारचं एक वाक्य आहे ज्याच्यामध्ये क हा ध्वनी वारंवार रिपीट केलेला आहे आणि त्यामुळे एक आकर्षक असं वाक्य तयार होतं. इथे सुद्धा हा रिपिटेशन म्हणजेच पुनरावृत्ती अलंकार वापरला गेलेला होता. तर आता पुढे पाहूया. नाऊ फाइंड आउट द लाईन्स फ्रॉम द पोएम विच शो रिपिटेशन. आता आपल्याला कवितेमधल्या अशा ओळी शोधायच्या आहेत की ज्या ठिकाणी पुनरावृत्ती अलंकार वापरला गेलेला आहे. तर एक ओळ सुरुवातीला आपण पाहिलेली आहे. त्याचप्रमाणे ही दुसरी ओळ आहे. व्हाय पॉप गन्स शुड गो पॉप अँड व्हाय. या ठिकाणी व्हाय हा वर्ड पुन्हा पुन्हा आला आहे. त्याचप्रमाणे पॉप हा सुद्धा पुन्हा पुन्हा आलेला आहे. 2 वेळा प्रत्येक हे शब्द आलेले आहेत. या ठिकाणी पुनरावृत्ती अलंकार म्हणजेच रिपिटेशन वापरला गेलेला आहे. चौथा प्रश्न आहे कम्प्लीट द वेब डायग्राम. या ठिकाणी आपल्याला आकृती पूर्ण करायची आहे. इथे एक ठराविक मुद्दा दिलेला आहे आणि त्या संदर्भाने आपल्याला आकृती पूर्ण करायची आहे. या गाळलेल्या जागा भरायच्या आहेत. तर आपल्याला पहिला मुद्दा दिलेला आहे द लिटिल बॉय वॉन्ट्स टू नो. याचा अर्थ होतो की एक लहान मुलगा आहे त्याला जाणून घ्यायचे आहे. म्हणजे या लहान मुलाला काय काय जाणून घ्यायचे आहे ही माहिती आपल्याला या ठिकाणी भरावी लागेल. कारण आपल्याला दिलेला मुद्दा आहे द लिटिल बॉय वॉन्ट्स टू नो. सो व्हॉट डज ही वॉन्ट टू नो वी हॅव टू राईट इन द ब्लँक्स. देन द वेग डायग्राम विल बी कम्प्लीट. सो फर्स्ट व्हाय द सन सिंक्स बिहाइंड द हिल. पहिलं त्याला काय जाणून घ्यायचंय. व्हाय द सन सिंक्स बिहाइंड द हिल. टेकडीच्या मागे सूर्य अस्तास का जातो. व्हाय वुड्स शुड स्विम. लाकूड का पोहते. व्हाय लीड अँड मार्बल्स सिंक. लीड मार्बल असे पदार्थ का बुडून जातात. व्हाय स्टार्स शुड शाईन. स्टार्स का चमकायला हवेत. व्हाय विंड्स शुड ब्लो. वारे का व्हायला हवेत. व्हाय वी ईट अँड ड्रिंक. आपण का खातो का पितो. असे प्रश्न या मुलाला पडलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न कवितेमध्ये आपल्या समोर कवीने मांडलेले आहेत. आपल्याला फक्त ते शोधून या ठिकाणी लिहायचे आहेत. म्हणजेच आपली वेग डायग्राम ही पूर्ण होणार आहे. त्यातील आता पहिला प्रश्न जो होता द लिटिल बॉय वॉन्ट्स टू नो आणि त्या संदर्भातील त्याला काय काय माहिती घ्यायची आहे ते सगळं आपण इथं लिहिलेलं आहे. पुढे आपल्याला एक पेअर ऍक्टिव्हिटी दिली आहे. आपल्याला जोड्या करून ही ऍक्टिव्हिटी करायची आहे. कम्प्लीट द फॉलोइंग ब्लँक्स फ्रॉम द पोएम. या ठिकाणी कवितेच्या आधारे आपल्याला या गाळलेल्या जागा भरायच्या आहेत. हा जो मधला भाग आहे हा आपल्याला दिलेला आहे त्याच्या संदर्भाने या बाकीच्या जागा आपल्याला गाळलेल्या भरायच्या आहेत. तर मध्यभागी लिहिलेला आहे वर्ड्स फ्रॉम द पोएम रिलेटेड टू एन्व्हायरमेंट. अगदी सोपं आहे. पर्यावरणाशी किंवा वातावरणाशी निगडीत शब्द जे कवितेमध्ये आलेले आहेत. याचा अर्थ असा आहे तर कवितेमध्ये वातावरणाशी संबंधित जे शब्द आलेले आहेत ते शोधून आपल्याला इथे लिहायचे आहेत. तर त्यामध्ये आहे स्टार्स, क्लाउड्स, फ्लॉवर्स, स्टोन, स्काय आणि विंड. हे सर्व शब्द वातावरणाशी संबंधित आहेत. त्यामुळे आपण हे गाळलेल्या जागी भरलेले आहेत. पुढे वर्ड्स फ्रॉम द पोएम रिलेटेड टू ॲनिमल्स, फ्रुट्स, इन्सेक्ट्स.
तर कवितेमधील असे शब्द की जे ॲनिमल्स म्हणजे प्राणी, फळे आणि इन्सेक्ट्स म्हणजे कीटक यांच्याशी संदर्भामध्ये आहेत असे शब्द आपल्याला इथे लिहायचे आहेत. तर ते आहेत सीड्स, फिश, स्टिंग, ॲपल, स्पायडर्स आणि फ्लाईज. हे सर्व शब्द ॲनिमल्स, फ्रूट्स और इन्सेक्ट्स या तिघांपैकी कोणाशी तरी संबंधित आहेत. ते आपण या गाळलेल्या जागी भरलेले आहेत. पुढे आपल्याला पुन्हा एक प्रश्न दिलेला आहे. इमॅजिन अ सिनियर स्टुडंट फ्रॉम युअर स्कूल हॅज वॉन अ नॅशनल लेवल क्विज कॉन्टेस्ट. तुमच्या शाळेमधील एखादा सिनियर विद्यार्थी नॅशनल लेवलची प्रश्नमंजुषा जिंकलेला आहे. फ्रेम 8 to 10 इंटरव्ह्यू क्वेश्चन्स दॅट यू वुड आस्क व्हेन यू इंटरव्ह्यू हिम ऑर हर. 8 ते 10 असे प्रश्न विचारायचे आहेत की जर आपल्याला त्या विजेत्याची मुलाखत घ्यायची असेल तर आपण त्यांना कोणते प्रश्न विचारू. मग तो मुलगा असू शकतो किंवा मुलगी असू शकते. तर तिच्यासाठी आपल्याला 8 ते 10 प्रश्न तयार करायचे आहेत. ॲट द स्कूल असेंब्ली अबाउट द अचिव्हमेंट. जेव्हा आपल्या शाळेमध्ये परिपाठ असेल किंवा आपण सगळे एकत्र झालेला असू त्या ठिकाणी सर्वांच्या समक्ष ही आपल्याला मुलाखत घ्यायची आहे आणि तिथे आपल्याला त्याला 8 ते 10 प्रश्न विचारायचे आहेत. ते प्रश्न आपल्याला या ठिकाणी तयार करायला सांगितलेले आहेत. तर पाहूया आपल्याला काय काय प्रश्न घेता येतील. कॉंग्रॅच्युलेशन्स फॉर युअर ग्रेट सक्सेस. सुरुवातीला आपण एवढी मोठी क्विज जिंकल्याबद्दल त्या विद्यार्थ्याचं अभिनंदन करणार आहोत आणि मग आपल्या प्रश्नाला सुरुवात करणार आहोत. हाऊ डू यू फील आफ्टर विनिंग सच अ कॉन्टेस्ट. अशा प्रकारची स्पर्धा जिंकून तुला कसे वाटते, हा आपला पहिला प्रश्न असणार आहे. त्यानंतर आपण आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. हॅव यू रिसिव्ड सच अ रेकग्निशन बिफोर, प्लीज गिव्ह डिटेल्स. तर अशा पद्धतीचं मोठं यश तू आधी यापूर्वी मिळवलेलं आहेस का. जर मिळवलेलं असेल तर त्याविषयी थोडीशी माहिती दे, असा या प्रश्नाचा अर्थ आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आपण विचारू शकतो. हु हॅज इन्स्पायर्ड यू टू टेक पार्ट इन सच क्विज कॉन्टेस्ट. अशा प्रकारच्या प्रश्नमंजुषेमध्ये स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तुला कुणी प्रेरित केले, हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो. तर हा सुद्धा आपण तिसरा प्रश्न म्हणून घेऊ शकतो. म्हणजे त्याच्या आयुष्यातील जी प्रेरणास्थानं आहेत त्याबद्दल आपल्याला माहिती मिळते. त्यानंतर व्हॉट वेअर द रिॲक्शन ऑफ युअर फॅमिली टू धिस अचिव्हमेंट. हे जे तू यश मिळवलं आहेस या यशाच्या संदर्भामध्ये तुझ्या घरच्यांची, तुझ्या कुटुंबाची कशी प्रतिक्रिया होती, हा प्रश्न आपण पुढे घेतलेला आहे. पुढील प्रश्न होईल. हू एल्स वूड यू गिव्ह क्रेडिट ऑफ युअर सक्सेस. तुझ्या यशाचं जे क्रेडिट आहे म्हणजेच श्रेय आहे ते तुझ्या व्यतिरिक्त तू आणखी कोणाला देऊ इच्छितो, अशा अर्थाचा हा 5वा प्रश्न आहे. 6वा प्रश्न आपण घेऊ शकतो. हाऊ डूड यू प्रिपेअर फॉर द क्विज. क्विजसाठी, प्रत्यक्ष त्या स्पर्धेसाठी तू कशा प्रकारे तयारी केलीस, हा या प्रश्नाचा अर्थ आहे. पुढील प्रश्न आहे. व्हॉट इज युअर प्लॅन फॉर युअर फ्युचर. तुझ्या भविष्यासाठी तुझी काय योजना आहे, हा पुढील प्रश्न आहे. त्यानंतर आपण 8वा प्रश्न घेऊया. व्हिच बुक्स डिड यू रिफर फॉर द कॉन्टेस्ट. या स्पर्धेसाठी तू कोणत्या पुस्तकांचा संदर्भ ग्रंथ म्हणून उपयोग केलास, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. आपण कोणतीही जेव्हा स्पर्धा, बौद्धिक स्पर्धा खेळत असतो, त्यामध्ये पार्टिसिपेट करत असतो, तेव्हा आपल्याला ठराविक पुस्तकांचा एक अभ्यास करावा लागतो. त्यामुळे हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. हू हेल्प यू टू मेक युअर ड्रीम्स कम ट्रू. तर तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुला कोणी कोणी मदत केली, अशा पद्धतीचा हा 9वा प्रश्न आहे. आणि 10वा प्रश्न आहे. व्हॉट इज द रोल ऑफ युअर स्कूल इन युअर अचिव्हमेंट. तुझ्या शाळेचा या यशामध्ये कसा सहभाग राहिला आहे, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. हे 10 प्रश्न जे आहेत हे टोटली आपल्या इमॅजिनेशनवर अवलंबून आहेत. आपण आपल्या पद्धतीने प्रश्न बनवू शकतो. इथे दिलेले जे प्रश्न आहेत किंवा ज्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सुचवलेली वाक्य आहेत ही फक्त नमुना दाखल आहेत. या पद्धतीने किंवा यापेक्षा वेगळे प्रश्न सुद्धा आपण घेऊ शकतो. फक्त तिथे भाषेची रचना आणि त्यातून व्यक्त होणारा आशय हा व्यवस्थित निवडणं गरजेचं आहे. आता यानंतर आपल्याला एक ॲक्टिव्हिटी आहे वर्ड चेनची. इथे कम्प्लीट द वर्ड चेन, आपल्याला वर्ड चेन कम्प्लीट करायची आहे. एक एक्झाम्पल दिलेला आहे. कॅट, टायगर, रन, नोज, इझी. म्हणजेच कॅटमध्ये टी हा शेवटचा अक्षर आहे, त्यापासून टायगर हे पुढचं शब्द तयार होतो. याच्यामध्ये आर हा शेवटचा अक्षर आहे, आर पासून रन हा पुढचा शब्द तयार होतो.
म्हणजे पहिल्या शब्दाच्या शेवटच्या अक्षरापासून पुढचा शब्द घ्यायचा आहे, पुन्हा त्याच्या शेवटच्या अक्षरापासून पुढचा. अशा पद्धतीने आपल्याला ही वर्ड चेन कंप्लीट करायची आहे. इथे आपल्याला स्काय हा पहिला शब्द दिलेला आहे. इथे वाय शेवटी आहे. वाय वरून आपण याक घेऊ शकतो, के वरून काइंड, डी वरून डेअर, आर वरून रिपोर्ट. अशा पद्धतीने 1 2 3 4 5 शब्दांची ही वर्ड चेन तयार झाली. क्लाउड, डक, के वरून किंग, जी वरून गन, एन वरून नॉटी. इथे सुद्धा वर्ड चेन कंप्लीट झालेली आहे. विंड, डीप, पी वरून प्रे, वाय वरून येलो. इथेही आपली वर्ड चेन झालेली आहे. स्टार, शेवटी आला आर, त्याच्यावरून रेशन, एन वरून नेशन, पुन्हा एन वरून नेट. अशा पद्धतीने इथे सुद्धा आपण वर्ड चेन कंप्लीट केली आहे. व्हाय, व्हाय मधील वाय वरून एस, एस वरून सन, एन वरून नोट. अशा पद्धतीने इथे सुद्धा वर्ड चेन कंप्लीट झालेली आहे. या ठिकाणी आपण इंग्लिश वर्कशॉप कंप्लीट सॉल्व केलेला आहे. याच्यामध्ये कवितेवर आधारित असलेले जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं ठराविकच येणार आहेत, परंतु आपल्याला ज्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत त्या आपल्या इमॅजिनेशनवर अवलंबून आहेत. तेव्हा यात सुचवलेले इमॅजिनरी क्वेश्चन्सचे जे आन्सर्स आहेत त्याचा व्यवस्थित अभ्यास करा. त्याच्यामध्ये स्वतःची भर टाकून आणखी वेगळ्या पद्धतीने आपल्याला कसं हे सॉल्व करता येईल याचा व्यवस्थित सराव करा, म्हणजे आपली इंग्रजी आणखी चांगली होईल. तर इथे आपलं इंग्लिश वर्कशॉप 3.1 व्हाय या कवितेचा पूर्ण होत आहे. सर्वांनी आणखी सराव करा.